हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा स्टुडिओ म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? आय होप तुम्ही सगळे मजेतच असणार. आता वाजलेत सकाळचे 10:30. तर वाड्यातली तर आपली कामं लवकरच होतात, म्हणजे 8 वाजेपर्यंत. आता बाहेरची कामं बघूया काय करायची आहेत. आणि आज ना वातावरणामध्ये ना पूर्ण मळबच आहे, त्यामुळे कंटाळवाणं झालंय सगळं वातावरण. काय करण्याची अशी इच्छा होत नाही काम वगैरे. तर जेवण करणं सगळंच बाकी आहे, फक्त नाश्ता झालाय. आज नाश्त्यामध्ये फोडणीचा भात होता आणि काल मी भजी केली होती, पालक भजी, ती राहिली होती, तर ती पण आम्ही नाश्त्यासाठी केली, म्हणजे नाश्त्याला खाल्ली. तर जेवणाचं अजून सगळं राहिलंय. काय करू जेवण? भाज्या तर सगळ्याच आहेत, पण काय करू हे सुचत नाहीये. म्हणजे असं वाटतं की काय करावं, नका शांत बसून राहावं, असं सर्व झालंय. कारण कधीतरी होतं एखादा दिवस तसं वातावरणामुळे. वातावरणात हे बघा मळबच आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे का काय समजत नाहीये. कोंबडी नाही, पिलकरी नुसती ओरडते कारण की घार आली होती, तर त्यांना आता मी पिंजऱ्यातच टाकते. जा पिंजऱ्यात. एक पिल्लू खाली गेलंय आणि कोंबडी आणि पिंजऱ्यात गेली. तर कालच्या व्हिडिओमध्ये ना जरा बॅकग्राऊंड म्युझिक खूप जरा म्हणजे जास्तच झालं. मला ना पटकन ते समजलं नाही, कारण कसं ना एडिटिंग करते ना मी, ते रात्रीच्या वेळेसच करते, कारण मला तेव्हाच वेळ मिळतो. दिवसभर काय असा वेळ मला मिळत नाही. बहुतेक झोपेत वगैरे केला असेल तर कळलं नाही म्युझिक जास्त झालेलं. तर मला कमेंट आला 1-2 की जास्त झालंय, तर आता नेक्स्ट टाइम पासून काळजी घेईन. इकडे ना सारवायचं पण राहिलंय आमचं अजून, कारण एक कामं अशी आहेत ना की वेळ मिळत नाही. आणि हा समोर ना जरा मातीचा ढीग होता, तो जरा सुयोगने फोडलाय, कारण येता जाता जरा अडकायला होतं त्याच्यामध्ये, तोल जातो पटकन, म्हणजे पडायला होतं. तर ते इकडे आणतायत, कारण आता आपल्याला ही जी अळी केली होती ना गोल, ती काय ठेवणार नाही, म्हणजे कोंबड्याच ठेवत नाही. ते बघा असं सगळं उरखुरून काढतात. आता बघूया, एकच असा पार्ट सारखं काहीतरी करूया. काळी कोंबडी आली बाहेर, अंड घातलं. वांग्यांची रोपं पण सगळी कटिंग केली आहेत, कारण कटिंग करायची वेळ आलीच होती. भरपूर वांगी पण धरल्यात प्रमाणाच्या बाहेर, आणि आता अजून चांगली वांगी येण्यासाठी, ग्रोथ होण्यासाठी कटिंग करणं गरजेचंच असतं, म्हणून कटिंग करून घेतलंय. सगळीच वांगी घेतलीत कटिंग करून. मला ना जरा तांदूळ पण सुकत घालायचे होते उन्हामध्ये. सुकत म्हणजे त्याच्यात ना टोके पडले, ते मलकापूरवरून मी आणले होते ना तांदूळ, तर त्याच्यामध्ये थोडे टोके पडले. तर ते टोके घालवण्यासाठी मला उन्हात ठेवायचं होतं, पण आज ऊनच नाहीये, त्यामुळे ते काम माझं राहिलं. परत हळद सुकत घालायची होती, तर ते पण राहून गेलं. आणि हळद कशी बनवतात ना, हा व्हिडिओ मी करून ठेवलाय, पण पूर्ण हळकुंडापासून ते हळद पावडर करेपर्यंतचा व्हिडिओ एकच बनवणार आहे, म्हणून एवढ्यात मी काही टाकत नाहीये, कारण सुकायला बराच दिवस लागतील. किती दिवस लागतील हे मला पण नाही माहिती, कारण मी पहिल्यांदाच करते म्हणून. तर हळद पण सुकत घालायची होती, ती पण राहिली. ऊन बघूया, दुपारपर्यंत आलं तर नक्की घालेन. काय असं करणार आहे ह्याच्यावर, मग तो शेणकोळा मारला तर मग कोंबडी नाही विस्कटणार. हां, मग जाम बसणार ना. हां हां, म्हणजे चौकोन करणार आहेत की तिकडे पण? अच्छा, म्हणजे मध्ये फक्त असं चौकोन ठेवणार, एक पाणी टाकलं की म्हणजे सगळीकडेच जाईल. हां, असंच करा. अळी करून काय उपयोग नाही, ते काय ठेवणार पण. आणि तिथे ना आम्ही खूप अगोदर लावलेली हे आहे, नारळी नाही, ती 2 वेळेला ती काय झालेली, गुरांनी खाल्ली होती, आणि आता ती परत हे झाली आहे, म्हणजे काय बोलतात, परत काय बोलतात ते, फुटली आहे. हा, परत फुटली आहे. तुळस तुळस सगळीकडे झाली, आता इथे पण तुळस आहे. मुळा पण आता आपला येतोय. 2 वाफे तयार केले, तर दोन्ही वाफे मला वाटतं बहुतेक एकदमच होणार. आणि हां,
एक कमेंट आली होती की पालक तुम्ही कुटा, पूर्ण काढू नका मुळासकट. तर हो, बरोबर आहे, हा कुटायचाच पालक आहे. पण काय झालं, ह्या पालकच्या मध्येच ना कारल्याची वेल आली होती. आपणच म्हणजे पावसाळी आम्ही लावली होती ना, तर त्यातल्या 1-2 बिया काय पडल्या असेल तर त्या रुजून आपणच आल्या होत्या. तर आम्ही काय केलं, काढून ते मेलं असतं वेल, म्हणून तिथल्या तिथेच कळी केली आणि त्यासाठी बाजूचं सर्व पालक आम्ही काढलं मुळासकट. कारण असं जर कुठून काढलं तर ते पुन्हा आलं असतं ना, म्हणून. आता हे जर आम्हाला घरात करायचं असेल किंवा कोणाला विकत द्यायचं असेल तर तो कुठूनच देणार. पालक पण आम्ही पहिल्यांदाच लावलाय, पण तो कुटायचा हे आम्हाला दुकानवाल्याने सांगितलंच होतं. तर नक्कीच कुठूनच देईन मी. मला ॲक्च्युली आम्ही ना पेंडा पण घेतला, तर तो पण रात्री उशिरा आलेला. उशिरा म्हणजे काळोख पडला 3:00चा, तेव्हा आणलं. कारण सुयोग डेअरीतून गेले होते डायरेक्ट पेंडा आणायला. इथेच पाठी, लांब नाही. तर गाडीतून आणला म्हणजे टेम्पोतून. आणि तो ना आधी आम्ही बाहेर उतरवला, कारण गाडी आपली बेड्याच्या आत येणार नाही म्हणून बाहेर उतरवला. परत बाहेरून आत घेतला, कारण ती सोडलेली गुरं असतात ना, तर ती खातील वगैरे म्हणून आत घेतला बेड्याच्या. नंतर मग असं वाटलं की पाऊस पण पडू शकतो, कारण कालपासून वातावरण थोडं असं आहे, म्हणून परत तो उतरून शेडमध्ये टाकला. असं डबल काम झालं आम्हाला. आणि आज मला कंटाळाच आलाय. म्हटलं आज राहू दे, आज आराम करूया. आराम असं नाही, माझं काय मनात आलं तर मी कामाला लागेन, पण अजून मला जेवण पण करायचं आहे. तर बघू काय बनवायचं ते. पाटी ना मशीन मारली आहे, तर ते मशीन मारणारे दादा ते बोलले की गवत तुम्ही घेऊन जाता. सुयोग ना असं 1-1, 2-2 वरंडी घेऊन येतात, म्हणजे आपल्याला स्टॉक केलेलं गवत काढायला नको, हेच आपण यूज करायचं गुरांसाठी. आणि हा बघा पेंडा भरपूर आहे पाठपर्यंत. तो आता व्यवस्थित रचायचा आहे. जसं गवत रचलंय ना, तसं पेंडा पण आम्ही रचून ठेवणार. पावसासाठी पेंडा उपयोगी पडतो. कोंबडी आपली जेव्हा एकच होती ना, काळी कोंबडी, तेव्हा काय एवढं वाटत नव्हतं, कारण ती काय एवढं जास्त नुकसान वगैरे काय करायची नाही. पण आता या 2 आणल्या की त्याच्याबरोबर जे पिल्लं आहेत ना, सगळ्या भाजीमध्ये घुसतात आणि नुकसान करतात. एक तर भाजी तरी करावी, नाही तर कोंबड्या तरी पाळाव्या, असं आहे. पण काय करणार आता, हौस तर सगळी असते. कोंबडी पण पाहिजे, भाजी पण पाहिजे. त्यामुळे कोंबड्या आम्ही आणल्या. आणि आता भाजीतून पण सगळ्या अळी हे करून टाकता येते. पण आहे साड्या जुन्या बऱ्याच आहेत, तर त्या आता लावणार आहे आम्ही बाजूनी, म्हणजे कोंबडी आपली भाजीत जाणार नाहीत. माऊचं जेवण चालू आहे, मच्छी भात. आणि गुरं पण चरून आलेत. लवकर आली होती आज सगळीच, फक्त वसू मागे होती चरत, बाकी सगळी गुरं आलीत. चिंगी इकडे पाणी पिते. थोडं थोडं ऊन येतंय. ऊन येतंय जातंय. चाललीस काय? माऊ चालली जेवून झाल्यावर. ती बघा, खाऊन झालं की निघते बाहेर. जेवायला अजून वेळ आहे, तर इथे अंगणात बसले, जरा बरं वाटतं, कारण आता वरती आपलं मांडव पण आहे, त्यामुळे आज काय ऊन नाही आहे. पण उन्हाच्या वेळेला पण इथे बसलं की ऊन लागत नाही. सुयोग पण येत आहेत बसायला, कारण आज ना आम्ही आराम केलाय. आराम असं नाही, सुयोगने थोडीफार इथे काम केलं. मागे जरा काम होतं त्यांचं खोदकाम, ते पण त्यांनी केलंय. तोपर्यंत मी जेवण बनवून घेतलं, कारण कंटाळा आला म्हणत म्हणत जेवण सगळं बनवलंय. भात, आमटी, कांद्याच्या पातीची भाजी आणि नाचणीची भाकरी, असं सगळं बनवलंय. कारण भाकरी बनवली तर त्याच्यासोबत खायला भाजी पाहिजे, आणि कांद्याच्या पातीची भाजी बनवली नुसती तर असं वाटतं की भाकरीसोबत खावी, त्यामुळे मग सगळंच जेवण बनवलं मी. संत्र, सुयोग इथे बसून संत्र चोलते. या तुम्ही पण संत्र खायला. आमची ना एक मोठी केळ पसवली आहे, तर त्याला आता ना सपोर्ट म्हणून ठोंबारा लावायचा आहे. तर सुयोग तेच करायला गेले होते. आम्ही इथे बसलो होतो खळ्यामध्ये दोघं पण गप्पा मारत, तेवढ्यात लक्ष गेला. म्हणजे केळ पसवले ते आम्हाला माहिती आहे, पण जास्त लोड होतो
त्यासाठी ठोंबारा लावावा लागतो. तर मी ते तुम्हाला आता दाखवते. तर इथे सुयोग कोयतीने तोडतायत ते आधी जरा माप बघून. आणि ही बघा केळ पसवली. तर ते असं वाकून वाकून केळ कधी कधी तुटण्याची शक्यता असते, कारण हा लोड येतो ना. अजून केळीचं घड वगैरे येणार पाठून, मग नंतर हळूहळू. आता ते किती दिवसात येतात काय मला माहीत नाही. मी पहिल्यांदा बघते केळ पसवताना. म्हणजे आम्ही लावल्यापासून तरी. तसं तर केळ पसवलेलं आमच्या खालच्या घरामध्ये त्या केळी आम्ही भरपूर खाल्ले त्या आधी. तर हे बघा असं आम्ही ठोंबारा लावलाय. एवढा बस होईल सपोर्ट. मोठी केळी आपण सर्वात आधी लावलेली ती आहे की त्याच्या बाजूची आहे? आणि सगळ्यात मोठी कुठे आहे मग ती? अच्छा, ती लावलेली असते ती येत नाही का? अच्छा, ती हे झाली. हा, पण ह्या बाकीच्या ज्या आता आहेत त्या एक एक होतील पाठोपाठ असं. चला अजून जेवायचंय, भूक लागली आता. इकडे वासरांपासून गायांपर्यंत आंबवण तयार केलेत. सगळ्यांनाच आंबवण देतो आम्ही. ह्या बघा कशा करतायत. आंबवण्याचा टाइम झाला की नाचकाम चालू होतं त्यांचं. हा, लक्ष्मी ना मला खाऊन. हिचं पटकन सगळ्यात आधी होतं, फास्ट एकदम. ही मॅडम बघा महाराणीचं खाऊन झालंय आता मच्छी भात. हिच्यासाठी मच्छी काय रोजचीच असते. भटकून आली आणि आता बसले. माऊ, आत्ताच आमचं जेवण झालंय आणि थंडी पण आहे. तर डोळ्यावर बघताय झोप येते बरोबर. पण एडिटिंग करायचं आहे मला. एडिटिंग आता मी केलं तरच व्हिडिओ उद्या सकाळी तुम्हाला बघायला मिळेल, कारण रात्रीचाच वेळ असतो एडिट करण्यासाठी. आणि दिवसभरात दुपारचं झोपायला पण नाही मिळत, सकाळी जे लवकर उठतो ते. पण एडिटिंग करायचं आणि मग झोपायचं. तर आज व्हिडिओ एवढा काही असा बनलेला नाही आहे. चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. इथे झोपते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आपल्याला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी बाजूचा बेल आयकॉनवरती ऑलवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, गुड नाईट, टेक केअर. बघ कशी झोपली शांत. माऊला सर्दी झाली वाटतं. सर्दी झाली? हे सर्दी झाली.